ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम राम हरे हरे। हरे कृष्णा। पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप स्वागत आहे। या दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करून त्यांचे आशीर्वाद घेऊया। श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत। श्री नामनिष्ठ प्रभूजी जे मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला सादर प्रणाम करून दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करायची आहे। हरे कृष्ण सगळ्यांना। गीतेचा सारांश असं या अध्यायाचं नावही म्हटलंय, ज्याला सांख्य योग म्हटलेला आहे। आणि हा सांख्य योग आपल्याला जाणायचाच आहे। त्याचबरोबर सगळ्या अध्यायांचं थोडं सार आहे याच्यामध्ये गीतेचा, म्हणजे जे काही ज्ञान भगवंतांनी दिलंय, मग तो ज्ञान योग, तो बुद्धी योग, कर्मयोग, या सगळ्याचा, भक्ती योग, या सगळ्याचा कुठेतरी इथे उल्लेख आहे। आणि म्हणूनच आपल्याला त्याला गीतेचा सारांश असं प्रभुपादांनी म्हटलेलं आहे, त्याला आपल्याला जाणून घ्यायचं आहे। मग थोडीशी उजळणी प्रत्येक अध्याय सुरू करण्यापूर्वी, दुसरा नवीन अध्याय सुरू करण्यापूर्वी थोडीशी आदल्या दिवशीची उजळणी। कारण जसं मी सांगेन की हे 18 अध्याय म्हणजे 18 मणी येतो त्या माळेमध्ये गुंफल्यासारखे, आणि ते एकाला एक कनेक्टेड आहेत, त्याच्यामुळे एकाशी एक जुळलेले आहेत। त्याच्यामुळे निश्चितच त्या सगळ्यांमध्ये जी काही संलग्नता आहे त्याला जाणून घेण्याची खूप गरज आहे। आणि म्हणूनच प्रत्येक वेळी मी नक्कीच आदल्या अध्यायाची उजळणी होईलच तुमच्या बरोबर, आणि जे काही आधीचे अध्याय झाले आहेत त्याची थोडी उजळणी करून आपण नवीन अध्यायाला सुरुवात करणार आहोत। तर अशा या पहिल्या अध्यायात आज आपण बघितलं, मग जी ओळख आपण बघितली काल, उद्घाटन दिवस ज्याच्यामध्ये थोडी माहिती घेतली आपण, मंदिरासंदर्भात माहिती घेतली, जे उपक्रम, मग या ग्रुपशी तुम्ही संलग्न राहा, जे काही मंदिराचे उपक्रम आहेत, जे काही मंदिराचे दिवसभराचे उपक्रम, मग या कोविडच्या दिवसांमध्ये जे काही ऑनलाईन, मग जसं ब्लेसिंग इन डिस्गाईज त्याप्रमाणे आपल्याला हा सुंदर असा लाभ, म्हणजे ऑनलाईन या माध्यमातून भगवंतांच्या कृपेने या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्याला एकमेकांशी, म्हणजे ग्लोबली सुद्धा, की मग निरनिराळ्या देशांमध्ये सुद्धा या उपक्रमाला पोहोचवलं गेलेलं आहे। आणि त्यामुळे लाखो लोकांपर्यंत हा उपदेश भगवंतांचा पोहोचण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे। आणि म्हणूनच या ऑनलाईन माध्यमातून आपण जोडले जातोय। तर ज्या पहिल्या अध्यायामध्ये सांगायचं आहे की धृतराष्ट्राचे जे आपण पहिला श्लोक आपण बघितला, आणि या पहिल्याच श्लोकाने ज्या 700 श्लोकांची विभागणी सांगितली, की मग कशा प्रकारे अर्जुनाच्या तोंडी किती श्लोक आहेत, भगवंतांच्या मुखकमलातून जे ज्ञान आलेले आहे ते किती, की गायलेलं गीत आहे। भगवंतांनी गायलेलं हे सुंदर गीत आहे, आणि म्हणूनच त्याला भगवत गीता असं म्हटलेलं आहे। कारण हे सुंदर असं गीत, हे जे श्लोक आहेत, आणि हे श्लोक असे इतके श्रवणीय आहेत, जसं आता माताजीने आपल्यासाठी म्हटले, खूप सुंदर आणि इतके सुंदर उच्चार आहेत माताजींचे, आणि त्या एका पर्टिक्युलर चालीमध्ये, आणि म्हणूनच ते कानाला इतकं श्रवणीय आहे। ते ज्ञान तर खूप अमूल्य आहे, आणि त्याचबरोबर ते ऐकणं, म्हणून श्रवणम कीर्तनम
अशी सुंदर सेवा आपल्याकडे इथे घडतीये. भगवंतांची ही सेवा आहे, ज्या 9व्या अध्यायामध्ये आपण नवविध भक्तीच्या सेवा जाणणार आहोत, जिथे श्रवणम, कीर्तनम, विष्णू स्मरणम, अर्चनम, वंदनम, पादसेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम, या 9 भक्तीच्या, नवविध भक्तीच्या सेवा आहेत. आणि त्यापैकी जे श्रवणम, कीर्तनम, स्मरणम आणि वंदनम, याला खूप म्हणजे आपण हे अगदी बसल्या क्षणी सुद्धा, बसल्या जागी सुद्धा करू शकतो, की ज्या आपण आता तुम्ही जे श्रवण करता आहात भगवद्गीतेचं. मग 18व्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलंय की जो या आपल्या संवादांचं श्रवण करतोय तो माझं पूजनच करतोय. आणि म्हणूनच या भगवद्गीतेचं उपदेश म्हणजे भगवंतांच्या मुखकमलातून उपदेश आलेला आहे, ज्याचं तुम्ही श्रवण करता आहात. म्हणून जो संकल्प आपण केलेला हा यज्ञ आहे, हा तुम्ही 18 दिवसांचा यज्ञ केलेला आहे. आणि या 18 दिवसांच्या, जसं म्हटलं, खूप कठीण आहे हो. 18 दिवसांमध्ये काय, 18 महिन्यांमध्ये, जसं मी म्हटलं की आजच प्रभूजी सांगत होते, नामनिष्ठ प्रभूजी जे भागवताचं ज्ञान देतात आणि भागवताचा 8 वाजता क्लास असतो त्याच्यामध्ये, की कितीही मग 3 वर्ष झाले तरीही ज्या ज्या अर्जुनाने 45 मिनिटं भगवंतांनी ज्यांना ही भगवद्गीता सांगितली, पण ते आपण, या तुम्ही आम्ही भौतिक जगातले 3-3 वर्ष भगवद्गीता जाण्याचा प्रयत्न केला तरी कुठेतरी खूप खूप टप्प्याटप्प्याने आपण ती जाणतो, कारण आपण सगळे भौतिक जगतामध्ये आहोत. परंतु निश्चितच जसं काल सांगितलं, हे सगळं भगवंतांची योजना आहे. आणि अर्जुन हा पहिला श्रोता असला तरी हे ज्ञान आपल्यासाठी आलेलं आहे. कारण भगवंतांना शक्य नाही हो प्रत्येकासाठी येऊन ते जरी आजही आजच्या अध्यायातच आपण जाणणार आहोत, कारण आपली आपली इंद्रियच इतकी सदोष आहेत की अगदी प्रत्यक्ष भगवंत समोर येऊन उभे राहिले तरी आपण तुम्ही कृष्णच का असंही विचारू कदाचित, कारण आपली इंद्रिय इतकी सदोष आहेत. आपले लिमिटेशन्स आहेत हो कुठेतरी. आणि म्हणूनच भगवंतांनी हे ज्ञान या भौतिक जगतामध्ये तुम्हा आम्हाला समजण्यासाठी या भगवद्गीतेचं असं सुंदर हे ज्ञान, की ज्याच्यातून आपण प्रत्येक प्रश्नाला, मग तुमच्या ज्या तुम्ही या दैनंदिन जीवनामध्ये जे काही संघर्ष, म्हणून भगवंतांनी कुठे कॉन्फरन्स रूम मध्ये किंवा कुठल्या पर्टिक्युलर रूम मध्ये नेऊन नाही हो अर्जुनाला भगवद्गीता सांगितली, संघर्षाच्या ठिकाणी हो. प्रत्यक्ष संघर्ष, सेन योरू भयोर मध्ये, जेव्हा तो रथ वयो मध्ये नेला तेव्हा तिथूनच दिसतायत तो भीष्म पितामह दिसतायत, तिथूनच द्रोणाचार्य दिसतायत, आपले आप्त दिसतायत. आणि म्हणूनच कृष्ण येत होते, भगवंतांनी रथच अशा ठिकाणी नेऊन उभा राहिला की अर्जुन असमंजस झालाच, अर्जुन गोंधळलाच, आपलं शस्त्र ठेवून दिले अर्जुनाने. आणि म्हणूनच अर्जुनाला आज अर्जुन शरण जातोय भगवंतांना. आणि म्हणूनच त्या श्लोकाने आपण सुरुवात करणार आहोत. अशा या पहिल्या श्लोकामध्ये, पहिल्या अध्यायामध्ये आपण 3 व्यक्तींच्या प्रतिक्रिया जाणलेल्या आहेत, ज्या अर्जुनाला आपण भ्रमनिराश झालाय, की ज्याचं कुठेतरी ज्याला निराश झालेला आहे जो, आणि त्याला अजिबात युद्ध करण्याची इच्छा नाहीये, कारण जो विलापाने अगदी त्याला अर्जुन विलाप योग, कारण या विषाद योगाचं त्याचं मन विषण्ण झालेलं आहे. का विषण्ण झालंय? कारण त्याची 5 कारणं आहेत. मग कुठली 5 कारणं आहेत हो? थोडासा संवाद साधूया आपण, की कुठली 5 कारणं आपण काल जाणण्याचा प्रयत्न केला. थोडासा चॅटमध्ये संवाद साधला की खूप आनंद होईल, की खूप खूप प्रश्नांची उत्तरं मी नाही विचारणार आहे तुम्हाला, कारण मला माहिती आहे तुम्ही सगळे इथे ज्ञान घेण्यासाठी आलेले आहात. पण जे काही तुम्ही जाणताय ते थोडंसं तुम्ही जर माझ्याशी शेअर केलं तर त्याचा अजून आनंद होईल. तर मग कुठल्या 5 कारणांना आपण जाणलं काल? तुम्ही कोणी क्विझची लिंक करू, अगदी बरोबर अस्मिता माताजी. क्विझ सोडवण्याचा नक्की प्रयत्न करा आणि त्यानेच तुमची रिव्हिजन सुद्धा होईल. अभीती म्हणजेच गीता माताजी करुणा, त्याच्या मनामध्ये दया होती, कुठेतरी करुणा होती त्याच्या मनामध्ये. भीती हे कारण नाहीये तिथे, पण त्याच्याच बरोबर त्याला पाप वाटत होतं. मग कौटुंबिक परंपरा, निशा माताजी अगदी बरोबर, खूप छान अस्मिता माताजी, खूप चांगला प्रयत्न आहे. मनीषा माताजी, करुणा, आनंद नाही, पाप वाटत होतं त्याला आणि त्याच्यामुळे त्याला असमंजस झाला होता तो. अगदी बरोबर शोभा माताजी, अगदी बरोबर मनीषा माताजी. मग करुणा झाला आणि दुसरं कारण एक आहे, ते तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा. करुणा वाटली आणि त्याला काय वाटलं, ज्याच्यामध्ये त्याला अजिबात स्वारस्य वाटलं नाही, की हे युद्ध करून मला काय करायचंय. अगदी बरोबर, तयारी नव्हती प्रशांत प्रभूजी, अगदी बरोबर. कारण प्रत्यक्ष पितामह, आपले आजोबा, आपले गुरु यांच्या विरुद्ध कसं काय लढायचं.
आणि म्हणूनच मी कुठेतरी पाप करेन. जर माझ्याकडून ते ठार मारले गेले, तर माझ्याकडून ते गृहहत्येचं पाप घडेल. कौटुंबिक मोह, अगदी बरोबर. कौटुंबिक परंपरा. तो मोह म्हणजेच करुणा माताजी. त्या करुणा म्हणजेच दया. तयारी नव्हती आणि एक कारण सगळे विसरताय, ते आनंद नाही. करुणा, आनंद नाही. पाप वाटत होतं आणि ते जो असमंजस झाला होता त्याच्यामुळे आणि त्याला कौटुंबिक परंपरेला कुठेतरी धोका उत्पन्न होईल ही भीती वाटत. खूप छान, खूप छान सगळ्यांनी. फॅमिलीच्या विरुद्ध त्यांना लढायचं नव्हतं. अगदी बरोबर. म्हणजेच कौटुंबिक एकता माताजी खूप छान प्रयत्न आहे. खूप सुंदर मनीषा माताजी. खूप सगळ्यांनी छान प्रयत्न केलाय. सगळ्यांना खूप धन्यवाद. आणि असा संवाद साधल्यावर एक वेगळा आनंद येतो. आपल्या कुठेतरी इंटरॅक्टिव्ह सेशन झालं की खूप छान वाटतं याचं. आणि म्हणूनच छोटे-छोटे मध्ये प्रश्न विचारायची तुम्हाला मी नक्कीच तुम्हाला विचारेन ह्यात. तर अशा या 5 कारणांना आणि म्हणूनच जसं काल म्हटलं, की भगवद्गीतेतनं जाणायचंय, की नुसतंच तो उपदेश नाही तर तो अप्रोच बघा, की गीतेमधून प्रत्येक गोष्ट शिकण्यासारखी, की एक उत्तम गुरु आणि उत्तम शिष्य, की ज्या शिष्यांनी अर्जुनानी आज भगवंतांना जेव्हा शरण जातोय, तेव्हा कुठल्याही प्रकारचं असं आर्जवता नव्हती हो त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये सॉरी कुठल्याही प्रकारचा आवेश नव्हता, तर त्याच्यामध्ये आर्जवता होती आणि म्हणूनच अर्जुनाने भगवंतांना शरण जाऊन ते विचारलंय. कारण माझाच का असं, मीच का असा झालोय, मग मलाच असं का, ज्या भौतिक जगतामध्ये आपण भगवंताला विचारतो. परंतु अर्जुनाचा ही आर्जवता आहे. मग मग हे या मागचं कारण काय आहे, की मी लढू शकत नाहीये आणि माझी आता इच्छा नाहीये आणि म्हणूनच मी हे धनुष्य ठेवून दिलेलं आहे. का? कारण माझ्या मनामध्ये माझ्या आप्तांविरुद्ध मला लढायचं नाहीये. काय करायचंय? मी हे राज्य करून काय घेणार आहे? काय मिळवणार आहे? आणि म्हणूनच ज्या धृतराष्ट्राला आपण ज्या कपटी अशा धृतराष्ट्राला बघितलं, ज्या दुर्योधनाला बघितलं, कारण कुठेतरी आश्चर्यकारक भीती होती मनामध्ये. कारण विनाशकाले विपरीत बुद्धी हो. सुई इतकंही राज्य देणार नाही असं कुठेतरी काय म्हणतात त्याला अगदी ठासून सांगितलेलं त्यांनी, की जे प्रत्यक्ष भगवंत मध्यस्थी करायला गेलेले असताना, मग त्या दुर्योधनालाही ज्यांनी विश्वरूप दाखवण्याचा प्रयत्न केला. पण ज्याचे डोळे अधर्माने बांधलेले होते, हो, ज्याची तेवढी पात्रताच नव्हती. अशा दुर्योधनाला काय दिसणार आहे? आणि त्यांनी चाखळदंडाने जखडून ठेवलं ते आज भगवंताने. बघा किती विनाशकाल ओढवून घेतला होता त्यांनी स्वतःवरती. आणि म्हणूनच अशा विपरीत बुद्धीच्या दुर्योधनाला एक अधर्माच्या बाजूने युद्ध करताना की द्रोणाचार्यांना प्रश्न विचारतोय की दृष्टद्युम्नाने इतकी सुंदर रचना कशी काय केली? कारण द्रुपदाचा पुत्र असला तरी द्रोणाचार्यांनी त्याला तितकंच निपुण केलेलं होतं त्या विद्येमध्ये. आणि म्हणूनच तितकं कमी राज्य असून सुद्धा, कमी सैन्य असून सुद्धा अतिशय सुंदर अशी रचना केलेली होती युद्धाची. आणि सक्षमपणे लढायला तयार होते अधर्माविरुद्ध. आणि त्या धृतराष्ट्राच्या मनामध्ये मामका पांडवाश्चैव, जसा दुधामध्ये मिठाचा खडा टाकावा तसं त्यांनी असं त्या दोघांना वेगळं केलेलं होतं. माझे पुत्र आणि पंडूचे पुत्र. आपल्याच भावाची मुलं, परंतु त्यांच्या मनामध्ये त्यांच्या विरुद्ध आकस, द्वेष आणि तेच त्यांच्या मुलामध्ये उतरलेलं होतं. आणि म्हणूनच मग आपल्या मुलांना राज्य मिळावं, पंडूच्या मुलांना राज्य मिळू नये आणि म्हणून हे युद्ध व्हावंच. मग धर्मक्षेत्राच्या ठिकाणी कुठेतरी यांचं मनपरिवर्तन तर होत नाहीये. यांचे मनातले विचार तर बदलत नाहीये, युद्ध तर टळत नाहीये, अशी कुठेतरी मनामध्ये शंका. आणि म्हणून मन साशंक झालेल्या स्थितीमध्येच संजयाला विचारतंय, "किम संजय?" काय करतायत ते का विचारण्याची गरज बसली? कारण मन साशंक झालेलं होतं. मनामध्ये आपल्याच काय होणार आहे? कारण अधर्म आहे. या अधर्माच्या बाजूने लढताना निश्चितच मनामध्ये सगळं कपट आणि द्वेष आहे. आणि म्हणूनच आपण ज्या धर्माच्या नीतीचाच विजय होणार आहे, त्या 9 कारणांना सुद्धा कालच्या अध्यायातच पहिल्याच दिवशी जाणलेलं आहे, की जिथे प्रत्यक्ष ऋषिकेश आहेत. मग त्या कारणांना आपण जाणताना प्रत्यक्ष ऋषिकेश, भाग्यलक्ष्मी, मोक्षदा एकादशीचा असा सुंदर तो दिवस, ज्या दिवशी गीतेचा उपदेश भगवंतांनी अर्जुनाला सांगितला. 45 मिनिटं भगवंत अर्जुनाला त्याच ठिकाणी रथ मधोमध नेऊन त्याच ठिकाणी युद्धाच्या मधोमधच भगवद्गीतेचं हे कथन करत होते, हा उपदेश सांगत होते. आणि जो कपिध्वज आपल्याला दिसतो, जिथे हनुमंत त्रेतायुगामध्ये प्रभूंच्या बरोबर होते, तिथेच भगवंतांबरोबर ते द्वापार युगामध्ये सुद्धा होते. त्या ध्वजावरती हनुमान विराजमान होते. आणि त्यक्त जीविता ऋषिकेश
जे गांडीव धनुष्य दिलेलं होतं, जो रथ दिलेला होता, तो अग्नीने दिलेला होता. अशा प्रकारे ही सगळी कारणं, ही सगळी युद्धाची आणि जे प्रत्यक्ष धर्मक्षेत्र की ज्या पवित्र अशा ठिकाणी हे युद्ध होत होतं. जसं आपण दूध ओतू जातो तसं ते चित्रामध्ये दाखवलेलं की हे शुभ मानलं जातं. त्याच प्रकारे हे शुभ आणि शंखनाद अशी ही सगळी 9 कारणं आपण जाणलेली आहेत, जी या नीतीलाच कुठेतरी विजय मिळवून देणार आहेत. आणि म्हणून आज आपण पुढे जाऊन बघतो आहोत की जी अर्जुनाच्या मनामध्ये 5 कारणं होती, की मनात करुणा दाटून आली होती, कुठलाही आनंद वाटत नव्हता ते युद्ध करण्यामध्ये आणि पाप वाटत होतं मनामध्ये, कौटुंबिक परंपरेला धोका निर्माण झालेला असा वाटत होता. अशा सगळ्या विचारांनी जो असमंजस झालेला त्या अर्जुनाने खाली ठेवलेलं आहे धनुष्य आणि तो युद्ध करायला तयार नाही. आणि म्हणूनच तो भगवंतांना शरण जातोय आणि या दुसऱ्या अध्यायाचं थोडंसं सार आपण की प्रत्येक कारणांना की तू जे विचार करतो आहेस तसं नाहीये. जो तू विचार करतो आहेस तशा प्रकारे तू करू नकोस. या प्रकारे भगवंतांनी अर्जुनाला प्रत्येक कारणाला समजावून सांगितलेलं आहे आणि आजच्या अध्यायात आपल्याला तेच जाणून घ्यायचंय. बुद्धियोगाने, ज्ञानयोगाने, कर्मयोगाने आपल्याला तेच जाणून घ्यायचंय. मग करुणा का करू नकोस? आनंद वाटत नाहीये असं का म्हणू नकोस? मनात पाप का आणू नकोस? का तू असमंजस होऊ नकोस? आणि तुला कशा प्रकारे व्हायला पाहिजे? कारण ज्या अर्जुनाला कळत नव्हतं की त्याच्यासाठी काय चांगलं आहे. असा हा अर्जुन कुठेतरी असमंजस झालेला होता आणि म्हणूनच त्या सगळ्यांवर त्याला असमंजसत्व का आलं होतं तर आपण ते जाणूया निश्चितच. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. माताजी आवाज येत? येस माताजी, बरोबर आहे. हरे कृष्णा. असमंजस, ज्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे, या दोहोंपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृतराष्ट्रपुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही. तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रकारे विचार करून अर्जुनाला असमंजसत्व आलंय. कारण का? कारण मग मी काय करायला पाहिजे की ज्यांच्याकडून पराजित होणं की त्यांच्यावर विजय प्राप्त करणं या दोन्हीपैकी कोणती गोष्ट चांगली आहे हे मी आता विचारच करू शकत नाहीये. कारण त्या अर्जुनाला त्याच्यासाठी काय चांगलं आहे आणि त्याला काय करायला हवंय या संदर्भात तो गोंधळलाय आणि म्हणूनच तो म्हणतोय कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेतः यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम. शरण गेलाय हो भगवंतानं की माझ्यासाठी निश्चित काय आहे हे मी आता ठरवूच शकत नाहीये. आणि म्हणून कार्पण्य दोषो की मग मी अर्जुन आहे, मी नरनारायणापैकी आहे, मी ज्या द्रौपदीला जिंकलेलं आहे, मी ज्या कुंती आणि इंद्राचा पुत्र आहे अशा कुठल्या आवेशामध्ये नाही. तर कार्पण्य दोषो कुठेतरी माझ्यामध्ये दोष की मी हे समजू शकत नाहीये मान्य केलेलं आहे अर्जुनाने. आणि म्हणूनच त्या गोंधळलेल्या अवस्थेमध्ये तो शरण गेलेला आहे भगवंताने. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपया करून मला उपदेश करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांना सांगितलं की मी तुमचा शिष्य आहे. हे गुरु शिष्याचं नातं फुलणार आहे आणि म्हणूनच त्या भगवंतांना गुरु मानलेलं आहे. ज्या भगवंतांची निवड केलेली आहे की ज्या वेळेला म्हटलं की मग ज्या दालनामध्ये अर्जुनाने दुर्योधनाला जी निवड करण्याची संधी दिली गेली तेव्हा अर्जुनाने अगदी निसंशयपणे भगवंतांना निवडलेलं आहे. कारण मग त्यांच्या सैन्याला नको ज्या दुर्योधनाला की अरे हा काय करतोय. कारण मन सगळं विनाशामध्ये होतं हो. ज्याची पात्रताच नव्हती की ज्याने भगवंतांना जाणावं. आणि म्हणून त्या अर्जुनाने मात्र भगवंतांना जाणलेलं होतं आणि म्हणूनच त्या पांडवांनी अनेक अनेक दुःखांना सहन केलेलं आहे कारण भगवंत बरोबर होते. आणि त्याप्रमाणे ते दिशा दाखवत होते आणि आजही अर्जुन भगवंतांना युद्धाच्या ठिकाणीच भगवंतांना विचारतोय की माझ्यासाठी काय निश्चित आहे आणि म्हणूनच जे श्रेयस्कर आहे ते निश्चितपणे स्या निश्चितम ब्रूहि तन्मे
ते निश्चितपणे तुम्ही मला सांगा. कारण तेवढी तेवढी खात्री होती की तुम्ही माझे गुरु बनाल आणि मला तुम्ही उपदेश कराल. हा पूर्णपणे विश्वास होता आपल्या गुरूंवर. आणि म्हणूनच इथेच आपल्याला कुठेतरी जाणायचंय की ज्या अर्जुनाने भगवंतांना गुरु मानलेलं आहे, मग बघा हो की भौतिक जगतामध्ये मग ज्या अर्जुनाने भगवंतांना शरण जाऊन हे सांगितलेलं आहे, तुम्ही आम्ही या भौतिक जगतामध्ये बऱ्याच वेळेला अशा अशा परिस्थितींना तोंड देतो नाही का, की बऱ्याच वेळेला आपण निर्णायक स्थितीवर येऊन पोहोचतो पण आपल्याला समजत नाही की काय केलं पाहिजे. मग अगदी अगदी आम्हाला पडलेला प्रश्न कदाचित तुम्हाला या क्लासला येण्यापूर्वी पण, की मी गीतेच्या क्लासला जावं की नाही जावं, इथपर्यंत सुद्धा प्रश्न, की मग पुढचे जाऊन प्रश्न की ज्या भौतिक जगतामध्ये की मी आता लग्नाच्या वयाचं मी लग्न करावं की अजून नाही, मी ही नोकरी स्वीकारावी का नाही स्वीकारावी, असे बरेच हो. मग बऱ्याच क्षणाक्षणाला असे जे निर्णय घेण्याचे क्षण येतात. काय कराल हो अशा वेळेला तुम्ही? काय केलं जातं अशा वेळेला तुमच्याकडून? बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतोय का माताजी काही ऑडिओचा? योगेश प्रभूजींचाच मेसेज माताजी, त्यांना आवाज नाही येत, मे बी कनेक्शन प्रॉब्लेम असेल, कारण की तुमचा आवाज ऑडेबल आहे ऑलरेडी. ठीक आहे, ग्रेट. सगळ्यांना येतोय आवाज ना? हो, ओके, बाकीच्यांना ठीक येतोय. ठीक आहे, हो. ठीक आहे. हरे ओके कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. तर मग अशा वेळेला काय कराल हो तुम्ही? कोणाचा तरी सल्ला घेणार. अगदी बरोबर निशा माताजी. आणि काय करू शकाल? तुमच्या मनातलं सांगा हो. मी कुठेतरी खूप अगदी मोठा आध्यात्मिक प्रश्न विचारलाय असं बिलकुल वाटून घेऊ नका. सहज म्हणून मी तुम्हाला विचारलंय, की तुम्ही एक निर्णय घ्यायचा आहे तुम्हाला, तर तुम्ही काय कराल अशा वेळेला? अगदी सहज जसं निशा माताजींनी, की कोणाचा तरी सल्ला घेऊ आम्ही अशा वेळेला. मग कुणाचा तरी म्हणजे कोणाचा घ्याल? तर कोणी अनुभवी व्यक्तीचा घ्याल. मग ज्या वेळेला आपण नामस्मरण करू, भगवंतांचा धावा करू, गाईड करणारं कोणी पाहिजे. अगदी बरोबर. मन शांत ठेवून विचार करा. खूप छान शोभा माताजी, एकता माताजी. परम भगवंतांशी बोलू. अगदी बरोबर, अगदी बरोबर. कृष्णाशी बोलू. कुठेतरी अंतर्मनाचा कौल मागू. अगदी बरोबर मनीषा माताजी. मनाला विचारू किंवा गुरूंना विनंती करू. अगदी बरोबर प्रशांत प्रभूजी. खूप छान, खूप आनंद आहे. खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. खूप सुंदर उत्तरं दिली आहेत सगळ्यांनी. आणि अगदी बरोबर. आणि म्हणूनच या दृष्टिकोनातूनच विचार केला जातो, की आपल्यापेक्षा अनुभवी व्यक्ती. मग बघा, की हा निर्णय घेताना किंवा हा विचार करताना सुद्धा आपण सगळे भौतिक जगतामध्ये आहोत, ज्याच्यावर या त्रिगुणांचा प्रभाव, ज्या 14व्या अध्यायामध्ये आपण याच्याविषयी विश्लेषण करून जाणणार आहोत. हे त्रिगुण काय आहेत? की मनुष्य सात्विक असतो, राजसिक असतो किंवा तामसिक असतो. आणि मग त्याप्रमाणे मनुष्य ते विचार करतो. मग एखादी राजसिक व्यक्ती जर ती गोष्ट टाळायचीच असेल, तर मग तो निर्णय घेताना काही ना काहीतरी काकू करेल किंवा मग काहीतरी कारणं सांगेल की मग काहीतरी कुठून तरी तिथून काय म्हणतो ना मार्ग त्याच्यातनं बाहेर पडायचा विचार करेल. कारण ती गोष्ट त्याला सामोरच जायचं नसतं. त्यानंतर तामसी व्यक्ती पण असंच कुठेतरी त्याच्यापासून पळ काढायला बघेल. पण हेच सात्विकता, जसं आता प्रशांत प्रभूजींनी सांगितलं, अनेक जणांनी उत्तरं दिली, की मग कुठेतरी योग्य व्यक्तीचा सल्ला घेण्याचा प्रयत्न करू. जी व्यक्ती आपल्यापेक्षा अनुभवी आहे. भगवंतांचं नामस्मरण करू, मन शांत ठेवू. अशा प्रकारे जी व्यक्ती स्वतःला सात्विकतेमध्ये आणून, की कशा प्रकारे मन शांत करायचंय आणि मग ज्या व्यक्तीला आपण विचारू, त्या व्यक्तीने फक्त शारीरिक आणि मानसिक दृष्टिकोनातून नाही, तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून सुद्धा तो विचार करणं किती गरजेचं आहे. कारण ती व्यक्ती त्या 360 अंशाच्या कोनातून तो विचार करून तुम्हाला तो निर्णय सांगण्याचा प्रयत्न करेल. म्हणून फक्त फिजिकल नाही, फक्त सायकॉलॉजिकल नाही, तर स्पिरिच्युअल अँगल हा तितकाच महत्वाचा आहे. हे जाणण्याचा प्रयत्न करा. कारण कुठेतरी या आध्यात्मिक विचारांना किती बेस आहे. मग ज्या प्रभुपादांनी आपल्याला अध्यात्माविषयी सांगितलंय, जसं सायन्स अँड सेल्फ रिअलायझेशन, की प्रत्येकाला शास्त्राचा आधार आहे. भगवद्गीतेमध्ये सुद्धा अर्जुन जेव्हा भगवंतांना सांगतायत 10व्या अध्यायात, की मी जाणलंय तुम्हाला, तेव्हा ते शास्त्राचा आधार घेतायत. कुठलाही असा काय म्हणतो ना त्याला, की ठोकताळे नाहीयेत कुठलेही. हे तर ज्ञान प्रत्यक्ष भगवंतांनी दिलेलं आहे. आणि आपण मनुष्य जन्मामध्ये आहोत हो. म्हणून जे सत्व, रज आणि तम गुणाबद्दल सांगितलं, त्याचप्रमाणे जसं जसं भगवंत हे आध्यात्मिक आहे, कारण भगवंत कुठेही हललेले नाहीयेत. ज्याप्रमाणे अर्जुन कुठेतरी गोंधळलेला आहे, तसे भगवंत हे ठाम आहेत. भगवंतांचा डिसिजन का मागतायत अर्जुन? कारण ते भगवंत आहेत, ते आध्यात्मिक आहेत. मग पुढे जाऊन आपल्याला जाणायचंय त्याविषयी.
त्याचा उल्लेखही जाणायचा आहे. कारण मनुष्य, आपण या भौतिक जगतामध्ये मनुष्य जन्मामध्ये आहोत आणि हा मनुष्य जो आहे ना, या मनुष्याचे जे जे वैशिष्ट्य आहेत की मनुष्य चुका करतो, मनुष्य भ्रमामध्ये असू शकतो, मनुष्याची इंद्रिय ही कुठेतरी सदोष इंद्रिय आहेत आणि मनुष्य कुठल्या तरी भ्रमात, मनुष्य चीट केला जाऊ शकतो. ही ही सगळी कुठेतरी लक्षणं आहेत. आपण ज्या या भौतिक जगतामध्ये, तुम्ही आम्ही या सगळ्या मायेमध्ये आहोत. जी प्रकृती म्हटलंय ना, ज्या ज्या गीतेचे 5 विषय मी तुम्हाला सांगितले, जिथे ईश्वर आहे, जीव आहे, प्रकृती, काळ आणि कर्म, ही प्रकृती जी आहे ना, ही मायेने सगळी आच्छादलेली आहे. आणि त्या मायेच्या आच्छादलेल्या प्रकृतीवरती या 3 गुणांचा प्रभाव आहे आणि त्या प्रभावाखाली मनुष्य जगतोय. आणि म्हणूनच मनुष्याची ही वैशिष्ट्य, ही लक्षणं आहेत, ही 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 खूप नॉर्मल आहेत हो. आणि म्हणूनच मनुष्याची ही इंद्रिय सदोष आहे. म्हणून उद्या जर सांगितलं, की मी का ऐकायचं हो? तुम्ही सांगताय हे ज्ञान मी का ऐकू? का मी ऐकायचं? कृष्णांनी सांगितलंय, तुम्ही सांगताय हे मी का ऐकू? कृष्ण प्रत्यक्ष येऊन का नाही मला सांगत, मी देव आहे आणि मी हे सांगतोय? अहो, हे शक्य आहे का? हे किती डेंजरस विधान करताय तुम्ही. जिथे तुम्ही तुमच्या अंधारामध्ये तुम्ही तुमचा हाताला बघू शकत नाही. तुम्ही तुमच्या पापण्या बघायच्या असतील तर तुम्ही आरशात बघता. एखादी फळ चिरून ठेवलेलं आहे किंवा कोणीतरी एका बाजूनी खाल्लंय तर तुम्ही सगळ्या अँगलने बघू नाही शकत ते. तुम्ही पाठी जाऊन बघाल तेव्हा तुम्हाला कळेल किंवा तुम्ही ते सगळ्या अँगलने बघाल तेव्हा तुम्हाला कळेल. कारण तुमची इंद्रिय ही सदोष आहेत. म्हणून तुमची इंद्रिय तुम्हाला जे दाखवत आहेत तेच तुम्ही लक्षात ठेवाल, तेच तुम्ही विश्वास ठेवाल. असं जर केलं, जर ती तुम्हाला योग्य प्रकारे सगळं दाखवत असली तर ते मान्य केले. पण नाहीतर हे विधान किती डेंजरस असू शकतं. आणि म्हणूनच या कृष्णांना जाणायचंय म्हणजे काय करायचं? कोण आहेत कृष्ण? कोण आहेत भगवंत? आणि म्हणून या भगवंतांना जाणणं, की या भगवंतांना जाणण्यासाठी खूप सुंदर असं उदाहरण प्रभुपादांनी दिलंय, की आपण एका एका ड्राईव्हवेवर चाललेलो आहोत. आपण एका रस्त्यावरून चाललेलो आहोत बघा. आणि त्या रस्त्यावरून चाललेलो आहोत आणि तिथे उतरल्यावर आपण उतरतो आणि आपल्याला हे चित्र दिसतं. आपल्याला हे हे दृश्य दिसतं. मग हे दृश्य दिसतं, या दृश्यात तुम्हाला काय काय दिसतंय मग? सांगू शकाल मला? अगदी बरोबर अस्मिता माताजी, सगळ्या चिंतन करू, ईश्वराशी बोलू. खूप छान. 54811 डॅश असं कोणी ASH म्हणून आहे, त्यांनी उत्तर दिले. खूप सुंदर. विचार करू. अगदी छान उत्तरं दिलेली आहेत सगळ्यांनी. धन्यवाद सगळ्यांना. मग आता तुम्हाला हा प्रश्न विचारला आहे, त्याचं उत्तर कशा प्रकारे द्याल? की तुम्ही या रस्त्यावर उतरल्यावर तुम्हाला दिसतंय, की काय दिसतंय तुम्हाला त्याच्यावरती? दूरदृष्टिकोन, दूरदृष्टिकोन ठेवू. अगदी बरोबर पूजा माताजी. पोपट आहे, वसुधा माताजींनी सांगितलंय. खूप छान. खरंच पुन्हा मी सांगते, कुठलाही आध्यात्मिक अगदी तो अँगल आणू नका. तुम्ही भगवद्गीता शिकताय, पण तुम्ही खूप, आपण आपण अगदी संवाद साधतोय आणि तुमच्या मनात जे काही विचार आहेत, तो तुम्ही मला आरामात शेअर करा. काय दिसतंय तुम्हाला समोर? अलर्टनेस. पण तुम्हाला चित्रात काय दिसतंय प्रशांत प्रभूजी? पोपट आहे, तो खातो आहे. अगदी बरोबर. फांदीवर पोपट बसलाय, अजय प्रभूजी सांगतायत, गीता माताजींनी सांगितलं. अगदी बरोबर, अगदी बरोबर. गर्द झाडीत पोपट आणि काहीतरी आहे. अथांग आकाश सांगितलेलं आहे दीपक प्रभूजींनी. ढग आहे. खूप छान निशा माताजी. साधना माताजी सांगतायत फळ खातो आहे. मालती माताजींनी सांगितलंय महासागर. खूप छान. एकता माताजी सांगतायत पेरू खाताना पोपट आहे, पोपटाच्या तोंडात फळ आहे. खूप सुंदर, खूप सुंदर आणि खूप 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 धन्यवाद. तुम्ही छान संवाद साधून उत्तरं देताय आणि तुम्ही तितका सहभाग दाखवताय, याचा खूप आनंद आहे आणि खूप धन्यवाद त्याच्यासाठी. तर किती सुंदर तुम्ही उत्तरं दिलीत, की मग आपण जेव्हा त्या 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 रस्त्यावरती उतरतो, तेव्हा जसं मालती माताजींनी सांगितलं, अजून प्रभूजींनी सांगितलं, की महासागर दिसतोय आणि काही काही अथांग पसरलेला असा सागर दिसतोय बघा. आणि मग हा पोपट निश्चित दिसतोय. पण तो कधी दिसतोय बघा हां. कारण जसं काहींना अथांग सागर दिसला, मग त्याच्या थोडंसं पुढे गेलात, की तुम्हाला हिरवळ अशी झाडी दिसेल. अनेक झाडं दिसतील आणि असं अ, अ, झाडांनी आच्छादलेला असा तो भाग दिसेल. आणि अजून पुढे गेलात तिथे
तर तुम्हाला एक झाड दिसेल आणि अगदी स्पष्टपणे त्या झाडावर बसलेला हा पोपट दिसेल, जो त्याच्या तोंडात फळ घेऊन काहीतरी खातो आहे. आणि हे सगळं जसं मी तुम्हाला आधी म्हटलं की तुमची दृष्टी निर्दोषपणे परिपूर्ण असते, तेव्हा मी जे पाहतोय ते कार्य करते यावर माझा विश्वास आहे की जेव्हा ती परिपूर्ण असते, पण ती जर सदोष आहे, तर जे आपण बघतो आहे तेच आपण खरं मानतो हो. परंतु ज्या प्रकारे कुठल्याही कुठल्याही गोष्टीला, आणि म्हणूनच कृष्णाला जाणायचंय म्हणजे कसं, तर या टप्प्यांवरती हे हे उदाहरण कशा प्रकारे दिलंय की मग भगवंत, जे भगवान, मग ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, अशा तीन स्वरूपामध्ये आपण भगवंतांना जाणायचंय. खूप सुंदर असं भगवंतांचं हे चित्र आहे. आणि हे भगवान रूपांमध्ये भगवंत आहेत की जिथे डोक्यावर मोराचं पीस आहे आणि हातात सुंदर अशी बासरी आहे ज्यांच्या हातात, असं हे बाल रूप आहे. आणि म्हणूनच त्या भगवंतांना जाणायचंय म्हणजे ब्रह्म रिअलायझेशन, की जे जे भगवंतांना एक शक्ती, त्यांच्या शरीरातून निघणारं जे तेज आणि जो प्रकाश ही एक शक्ती म्हणून मानतात, आणि त्या शक्तीला जे मानतात ते ब्रह्म रिअलायझेशन, तो पहिला टप्पा. मग त्याच्या पुढे जाऊन काही जे आध्यात्मिक प्रगती करतात त्यांच्यासाठी परमात्मा, जे चार भुजाधारी रूप आहे, शंख, चक्र, कमळ आणि ज्यांच्या गदामध्ये हातामध्ये गदा आहे, असे चार भुजा असलेलं रूप जे परमात्मा रूप, जे परमात्मा रूप हे प्रत्येक जीवामध्ये, म्हणजे या महाविष्णूचं जे तत्व प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसलेले हे परमात्मा रूप आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन जे आध्यात्मिक प्रगती करतात त्यांना जे भगवान रूप, ज्या भगवान रूपाला, ज्या मनुष्य रूपामध्ये, ज्या अर्जुनाशी भगवंत द्वापार युगामध्ये जी भगवद्गीता सांगतायत, ते मनुष्य रूप भगवंत अर्जुन भगवंतांना मनुष्य रूपात बघतोय. आणि अशा या भगवान रूपाशी आपण निगडीत असतो आणि कनेक्ट होतो त्या भगवान रूपाशी. अशी ही आध्यात्मिक पातळीवरचं भगवंतांना जाणणं आहे. खूप सुंदर उदाहरण अजून प्रभुपादांनी दिलंय की एखादी व्यक्तीला जर माहित करायचं असेल की दिवस आहे का रात्र आहे, तर ती व्यक्ती सुरुवातीला खिडकी उघडते, आणि खिडकी उघडल्यावर जेव्हा उजेड दिसतो तेव्हा हा दिवस उजाडलेला आहे, एवढ्यावरती ती व्यक्ती थांबते, की मग त्याला ब्रह्म रिअलायझेशन म्हणतात. की तिथे तिथे त्याची पातळी थांबलेली की मी भगवंतांना एक शक्ती म्हणून मानतो. त्याच्या पुढे जाऊन म्हणजे की मग हा प्रकाश येतोय कुठून, हा दिवस उजाडलाय पण हा प्रकाश कुठून येतोय, म्हणून ती व्यक्ती डोकावून सूर्याला बघते. आणि तोच पुढचा टप्पा म्हणजे आध्यात्मिक प्रवासामध्ये परमात्मा रिअलायझेशन. आणि त्याच्याही पुढे जाऊन जो सूर्यावर जाण्याची इच्छा व्यक्त करतो, जो भगवंतांना जाण्याची इच्छा करतो, जो भगवान रूपाला, म्हणजे अर्चविग्रहाला पुढे जाऊन आपण जाणणार आहोत, ज्या मनुष्य रूपामध्ये, भगवान रूपामध्ये आपण भगवंतांशी जोडले जातो, अशा या भगवान रूपाशी निगडीत म्हणजे ते भगवान रिअलायझेशन, मनुष्य रूपामध्ये भगवंतांना जाणणं. अशा या भगवान रूपावरती आपण पूर्णपणे, अगदी आपण केंद्रित होतो आणि पूर्णपणे त्या भक्तीमध्ये रममाण ज्या होतो, त्या भगवान रूपाशी आपण करू आणि त्या भगवान रूपाला जाण्याचा प्रयत्न करतो. असे हे टप्पे आहेत आणि याचा उल्लेख वारंवार आपल्याला अनेक अध्यायांमध्ये येणार आहे. मग ज्या भगवंतांना आपल्याला जाणायचंय अशा प्रकारे आपण भगवंतांना जाणतो. आणि म्हणूनच जे मायावादी लोक आहेत, जे जे भगवंतांचं अस्तित्वच मानत नाही, जे निराकार रूप, जे निराकारवादी आहेत, ते भगवंतांना निदान ब्रह्म रिअलायझेशन मध्ये जाणतात. मग 12व्या अध्यायात आपण जाणू की अशी या व्यक्ती निश्चितच हळूहळू का होईना, परंतु त्या टप्प्यावरती निश्चितच येतात. आणि म्हणूनच आपल्याला जाणायचंय आज अशा या सगळ्याचा उल्लेख भगवंतांनी सांगितलेला आहे. असे हे भगवंत 6 ऐश्वर्यानी नटलेले आहेत, ज्याचा वारंवार मग सगळ्याचं ज्ञान आहे, सगळ्यांनी परिपूर्ण आहेत, ज्या सौंदर्याने जे परिपूर्ण आहेत, कशाची काय नाहीये भगवंतांकडे, तिन्ही लोकाचे जे राजे आहेत, तिन्ही लोकाचं स्वामित्व ज्यांच्याकडे आहे, तिन्ही लोकात जे प्रसिद्ध आहेत, ज्या आसुरांना ज्यांनी नाश केलेला आहे, असं सामर्थ्य ज्यांच्याकडे आहेत, जे ज्ञानाने परिपूर्ण आहेत, पूर्णम पूर्ण विदस्य, ज्या कृष्णाच्या ज्या रूपाला आणि ज्या कृष्णाच्या अवताराला परिपूर्ण असं मानलं गेलेलं आहे, ज्या वेदांमध्ये, ज्या वेदांत सूत्रामध्ये आपण भगवंतांना पुरुषोत्तम म्हणून जाणणार आहोत, ज्या 15व्या अध्यायाला पुरुषोत्तम योगामध्ये आपण याला
सखोल रूपामध्ये जाणणार आहोत. आणि या सगळ्याची निर्मिती केली आहे हो, भौतिक जगताची केली आहे, आध्यात्मिक जगताची केली आहे, पण त्यापासून जे अलिप्त आहेत, ज्या कशाचाही मोह ज्यांना नाहीये, कारण ज्याच्यापासून त्यांची संन्यासी वृत्ती आहे. आणि असे हे भगवंत 6 ऐश्वर्यांनी नटलेलं आहे त्यांचं ऐश्वर्य. आणि अशा या भगवंतांचा उल्लेख, ज्या ईश्वराला आपण म्हटलं, अशा या भगवंतांचा उल्लेख आपल्याला वारंवार होणार आहे. आणि अशा टप्प्यांवरून भगवंतांना, अशा या सगळ्याचा उल्लेख करून आपण कृष्णांना जाणायचंय, म्हणजे कसं जाणायचंय, आणि मग कशा प्रकारे भगवंत आता अर्जुनाला उपदेश देत आहेत, ज्या आध्यात्मिक गुरु म्हणून अर्जुनाने भगवंतांना मानलेलं आहे. आणि या सगळ्याचा उपदेश, मग जो आध्यात्मिक गुरु, जो दृष्टिकोन बदलतो शिष्याचा, तेच आपल्याला जाणून घ्यायचंय, की तू जो विचार करतो आहेस तो तू नाहीयेस, तर तू जो विचार करत नाहीयेस तसं नसून हे असं आहे. ते कसं आहे ते भगवंत प्रत्यक्ष समजावून सांगतायत. मग जे पहिलं कारण अर्जुनाने सांगितलंय, की त्याच्या मनामध्ये करुणा दाटून आली आहे, भगवंत सांगतायत, ती करुणा तुझी वस्त्रासाठी आहे रे, तुझ्या देहासाठी ही करुणा करतो आहेस. तो देह हे एक वस्त्र आहे, आणि ते काय आहे? देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तीर धीरस्तत्र न मुह्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच तू ज्याची करुणा करतो आहेस, हा देह आहे, तू देहधारी भावनेशी निगडीत आहे, पण हे आत्म्याने धारण केलेलं वस्त्र आहे. आणि म्हणून त्या वस्त्राची करुणा तू करू नकोस, कारण आपण शरीर नसून आपण आत्मा आहोत. आणि हा जो आत्मा आहे हा अविनाशी आहे. हा अविनाशी आत्मा हा देहातून अविरत प्रवास करत असतो. आणि हा देह ग्रोथ नाही, तर आपण आपली बॉडी बदलत असतो. कारण आपण जर म्हटलं आता 50व्या वर्षी मी जर म्हटलं की मला दुसऱ्या महिन्यामध्ये पुन्हा जायचंय, तर ते शक्य नाही होत. कारण आपण त्या देहातून, तो जो आत्मा आहे त्या देहातून अविरत प्रवास करत असतो. आणि हा अविरत प्रवास करणारा हा जो देह आहे, हा वस्त्र आहे. हा आत्मा एक देह, एक वस्त्र टाकून दुसरं वस्त्र धारण करत असतो. जेव्हा हा देह जीर्ण होतो, त्याला आपण जेव्हा मनुष्य म्हणतो, मनुष्य मृत्यू पावलेला आहे, अशा हा देहाला टाकून मनुष्य दुसरं वस्त्र हा आत्मा धारण करत असतो. आणि म्हणूनच भगवंत सांगता आहेत की तू देह नाही, तू शरीर नसून तू आत्मा आहेस. आणि जी काही तू करुणा करतो आहेस ती ह्या देहासाठी करतो आहेस, तर तू तसं करू नकोस, कारण तू या वस्त्राविषयी ती करुणा जाणतो आहेस. आणि म्हणूनच बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात असा हा अविरत प्रवास हा आत्मा करत असतो. आणि हा आत्मा अविनाशी आहे, जरी देह नश्वर असला, कारण हा देह हा पृथ्वी, आप, वायू, अग्नी आणि जल या पंचतत्वांनी बनलेलं हे शरीर आहे. हे शरीर निश्चितच पुन्हा त्या मातीत मिसळणार आहे हो, पुन्हा त्या देहाला निश्चितच नश्वर आहे ते. परंतु हा देह नश्वर असला तरी त्यातला जो आत्मा आहे, जे चैतन्य आहे, आत्मा म्हणजे चैतन्य आहे. आणि हा आत्मा त्या शरीरातून अविरत प्रवास करत असतो. आणि म्हणूनच आपण जेव्हा जेव्हा एखादी व्यक्ती जाते, तेव्हा ती व्यक्ती 2 मिनिटापूर्वी त्याच्या नावाने उल्लेखली जाते, पण 2 मिनिटात जेव्हा तो मृत्यू पावलेलं शरीर, त्याला बॉडी म्हटलं जातं, कारण ते शरीर मेलेलं असतं हो, नश्वर शरीर आहे. पण तो आत्मा त्याच्यातनं कधीच निघून गेलेला असतो. आणि तो आत्मा दुसऱ्या प्रवासाला, पुढच्या प्रवासाला निघून गेलेला असतो. तो आत्मा एक शरीर टाकून दुसरं शरीर धारण करत असतो. धीर मनुष्य या बदलाने गोंधळून जात नाही, कारण तो देहधारी भावनेशी निगडीत नसून तो आत्म्याशी निगडीत असतो. कारण ह्या आत्म्याची ही वैशिष्ट्य आहेत. नैनम चिंदन्ति शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेद्यन्त्यापो न शोषयति मारुतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाही. अग्नीद्वारे त्याला जाळताही येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवताही येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकवताही येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आणि म्हणूनच या आत्म्याला मात्र कोणीही काही त्याचं वाकडं करू शकत नाही. ना तुझ्या या धारधार शस्त्रांनी तू या आत्म्याचे तुकडे तू शरीराला मारू शकतोस, त्या देहाला चिरू शकतोस, परंतु त्या आत्म्याला कापता येत नाही, त्याला जाळता येत नाही, त्याला पाण्याने ओलं करता येत नाही, त्याला सुकवताही येत नाही. असा हा आत्मा एकास 10,000 जे केस आहे ना आपल्या, त्या केसाच्या टोकाच्या एकास 10,000 इतक्या भागा इतका सूक्ष्म तो आत्मा आहे, जो आपल्या या डोळ्यांना दिसत नाही. इतका सूक्ष्म तो आत्मा आहे आणि म्हणूनच हा आत्मा अविनाशी आहे. हा आत्मा या शरीरातून अविरत प्रवास करत असतो. तुझ्या ज्या करुणामय भावना आहेत त्या तू देहधारी भावनेने विचार करतोयस, पण हेच तू त्या आत्मिक भावनेने जर विचार केलास तर तू ती करुणा मनामध्ये आणू नकोस. कारण तो देह जरी जीर्ण झाला आणि त्यांनी ते आत्मा त्यागला आणि दुसरं शरीर तो आत्मा पुन्हा धारण करणार आहे, असा हा आत्मा अविनाशी आहे. अशा आत्मसाक्षात्कारी पातळीवर जाऊन तू तो विचार कर. आणि म्हणूनच तू जसा विचार करतोयस तसा करू नये, हे भगवंत अर्जुनाला समजावून सांगतायत. म्हणून ती करुणा मनामध्ये आणू नकोस. असा दृष्टिकोन जसा उत्तम गुरु जसं शिष्याला मार्गदर्शन करून त्याचा मानसिक जे खच्चीकरण झालंय, जे दौर्बल्य आलेलं आहे त्याला सबल करण्यासाठी आणि त्याचं मानसिक दौर्बल्य घालून त्याचं मनोबल वाढवण्यासाठी तो गुरु प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला ज्या योग्य प्रकारे ती दिशा दाखवत आहे, अशा प्रकारे पहिल्या कारणाचं निरसन केलेलं आहे भगवंतांनी. दुसरं कारण की आनंद वाटत नाहीये. का तुला आनंद वाटत नाहीये आणि तू आनंद वाटत नाही असं मानू नकोस. कारण भगवंत याची 2 कारणं सांगतायत बघा. अवाच्यवादांश बहुन्वदिष्यन्ति तवा हितः निंदस्तस्त्व सामर्थ्य ततो दुःखतरं नु किम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखर असे तुला काय आहे? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच तू हे युद्ध कर. का भगवंत सांगतायत तर आपण हे कारण आधी जाणून घेऊया. जरी हे जाणलं तरी हरकत नाही. भगवंतांनी जसं मी म्हटलं, गुरु त्या शिष्याचं मनोबल वाढवतायत आणि म्हणूनच इथे आपल्याला कर्मयोगाला कुठेतरी जाणून घ्यायचंय की तू जे करतो आहेस ते जर तू स्वतःच्या इंद्रिय सुखासाठी केलंस तर ते कर्मकांड करतोयस तू. तुझ्या इंद्रिय प्राप्ती करता, तुझ्या स्वार्थाकरता तू लढायचं ठरवलंस तर ते कर्मकांड आहे. पण हेच जर तिथे कृष्ण आले, तू जर माझ्यासाठी हे कार्य केलं, हे जर तू मला अर्पण केलंस तर तो तू कर्मयोग करतोयस आणि ते तू बांधला नाही जाणार आहेस, तर तू त्या कर्मयोगाशी निगडीत तू ते कर्म भगवंतांना अर्पण करतो आहेस. आणि म्हणूनच तू एक क्षत्रिय आहेस. भगवंत अर्जुनाला सांगतायत बघा की तू एक क्षत्रिय आहेस. ज्या वर्णाश्रम पद्धतीद्वारे आपल्याला पुढे जाऊन जाणायचंय की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांना कुठल्याही धर्मानी जन्मानी नाही तर त्यांच्या गुणकर्मानी विभागलं गेलेलं आहे आणि त्या कर्म विभागणीला आपल्याला पुढे जाऊन जाणायचंय. त्याप्रमाणे भगवंत अर्जुनाला सांगतायत तू क्षत्रिय आहेस, तू एक योद्धा आहेस आणि तू जर उद्या म्हंटलस की मी युद्ध न करता मी संन्यास घेऊन हिमालयात जाऊन बसतो, मी जंगलात जातो आणि तिथे तप करतो, तर तसं शक्य नाहीये. तू जर तसं म्हटलंस तर तू करू शकत नाहीस. तुझे शत्रू तुझं कौतुक करणार नाहीयेत की अर्जुन युद्ध न केलं, अर्जुनाने खूप चांगलं केलंय, वाहवा केलीये, कारण त्याचे आप्त, त्याचे नातेवाईक मारले जाणार होते म्हणून त्यांनी खूप कौतुकास्पद असं वागलंय. नाही, तर तुझे शत्रू तुला भ्याड म्हणतील, पळकुटा म्हणतील, तुझा उपहास करतील. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत की तू तुझं कर्म केलं पाहिजेस. बघा इथे कर्मयोगाविषयी भगवंतांनी, हा कर्मयोगच आपण आता जाणणार आहोत 3ऱ्या अध्यायापासून. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू क्षत्रिय आहेस आणि तू एक योद्धा आहेस. तू उठ, दृढ निश्चयाने उठ आणि तुझं कर्म कर.
तू स्वतःचं अस्तित्व विसरून कसं चालशील? कारण तिथे भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू सगळं म्हटलंस की तू शरीर नाही आत्मा आहेस, हे मी जरी तुला सांगितलं असलं तरी हा आत्मा असून पण हे शरीर लढणार आहे तुझं, आणि म्हणून तू एक योद्धा आहेस हे विसरू नकोस. कुठेही भगवंतांनी सांगितलेलं नाहीये की आता जरी सगळ्यांनी सांगितलं की हा रिटायरमेंट झाली, आता मी भगवद्गीता वाचतो आणि आता कृष्ण माझी काळजी घेईल, असं कुठेही भगवद्गीतेत नमूद केलेलं नाही. आपल्या जबाबदाऱ्या पार पाडा. अर्जुनाला भगवंत सांगतायत तुझं कर्म कर, कर्माला टाळू नकोस, ती तुझी जबाबदारी आहे आणि ती तू टाळू नकोस. ती टाळून तू संन्यास घेऊन जर बसलास तर तुझे शत्रू तुझा उपहासच करतील आणि तुझा बघून मग पुढचंही कारण आपल्याला नंतर जाणायचंय. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की तू उठ, दृढ निश्चयाने उठ आणि तुझं कर्म कर. कारण का? कारण त्याचं दुसरं कारण हेही भगवंत त्याचं मनोबल वाढवायला सांगतायत. हतो वा प्राप्स्यसि स्वर्ग जित्वा वा भोक्ष्यसे महिम तस्मात् उत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कौंतेया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्ग प्राप्ती होईल किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं, आनंद नाहीचे 2 अँगल भगवंत अर्जुनाला सांगतायत बघा, की ज्या दृष्टिकोनातून तू विचार करतोयस तसा करूच नकोस. कारण तू जरी या धर्माच्या तू या अधर्माविरुद्ध युद्ध करतोयस आणि या धर्माच्या बाजूने युद्ध करताना तू जरी मारला गेलास तरी तुला स्वर्गाची प्राप्ती होणार आहे आणि या स्वर्गामध्ये सुखच सुख आहे. तिथे विजयश्री प्राप्त करून तिथे तिथे तुला स्वर्ग सुख उपभोगता येईल. जसं या चित्रात दाखवलंय बघा, की तुला स्वर्ग प्राप्ती झाली तर तू त्या वैकुंठामध्ये, त्या स्वर्ग लोकामध्ये तू स्वर्ग सुखच प्राप्त करणार आहेस. परंतु हेच आणि जर तू मारला गेला, जर तू विजय प्राप्त केलास, या अधर्माविरुद्ध जर धर्म जिंकतोय आणि तू विजय प्राप्त केलास तर निश्चितच या पृथ्वीवर तू राज्य करणार आहेस. म्हणजे दोन्हीकडूनच तू तू दोन्हीकडूनही विजयी ठरणार आहेस. तुझं दोन्हीकडूनही नफा आहे. त्याच्यामुळे तू आनंद नाही असं मनात आणूच नकोस. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत ज्या कर्मयोगातून आणि ज्या या बुद्धी, ज्या ज्ञानातून भगवंत सांगतायत की तू उठ, दृढ निश्चयाने उठ आणि युद्ध कर, कर्म टाळू नकोस. कुठेच भगवंतांनी सांगितलं नाहीये भगवद्गीतेमध्ये की सगळं झालंय आता आणि आता तुम्ही काही केलं नाही तरी चालेल, तुम्ही फक्त नामस्मरण करा आणि भगवंत काळजी घेतील सगळ्याची. नाही हो, तुम्ही तुमची कर्म करा, तुम्ही तुमची कर्तव्य पार पाडा, कर्तव्याला चुकू नका. आणि म्हणूनच इथे हा कर्मयोग आपण जाणलेला आहे. म्हणून भगवंत म्हणतायत तू आनंद नाही असं अजिबात मानू नकोस. निश्चितच तू पृथ्वीवरही राज्य करशील आणि जरी तू मारला गेलास तरी तू स्वर्ग लोकाचं स्वर्ग सुख अनुभवशील. आणि हे सगळं समजून तू एक क्षत्रिय आहेस आणि तू युद्ध हे केलंच पाहिजेस. तू आपल्या कर्माला टाळू शकत नाहीस. म्हणून तू दृढ निश्चयाने उठ आणि तुझं कर्म कर. हे युद्ध कर जे मला अर्पण कर. तू कर्मकांडात अडकू नकोस, तर तू कर्मयोगातून ते भगवंतांना अर्पण कर. अशा प्रकारे तुला आनंद नाही ही भावना तुझ्या मनात निश्चितच निघून जाईल. मग आता तिसरं कारण अर्जुनाने सांगितलंय, मला पाप वाटतंय. आणि म्हणून भगवंत म्हणतायत नेहाभिक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीने मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की जे तुला पाप वाटतंय तसं पाप अजिबात नाहीये. कारण तू जेव्हा भगवंतांसाठी ती सेवा करतोस, जेव्हा तू कुठलंही छोट्यात छोटं कर्म हे भगवंतांना अर्पण करतोस आणि ते भगवंतांच्या सेवेमध्ये तू अर्पण करतोस, तेव्हा ते निश्चितच पाप मानलं जाणार नाही. आणि त्यासाठी जसं तुम्हाला म्हटलं की फिजिकल, सायकोलॉजिकल नाही तर स्पिरिच्युअल अँगल किती महत्वाचा आहे. आणि याच ठिकाणी भगवंत सांगतायत की तू पाप का म्हणून घेऊ नकोस. मग इथे सांगताना खूप सुंदर अशी गोष्ट भगवंतानी, स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते. तू धर्मासाठी हे युद्ध करतोयस, तू अधर्माच्या विरुद्ध हे युद्ध करतोयस. त्यामुळे तू मनात असं आणूच नको की तू पाप करतोयस, तुझ्याकडून जे मारले जाणार आहेत ते त्याच्यामुळे तुझ्या
तुझ्यावर पाप केल्याचं कुठेतरी पाप तुझ्या माथी मारलं जाणार आहे, नाही. कारण तू ही सेवा भगवंतांसाठी करणार आहेस. भगवंतांसाठी केलेली सेवा ही पाप मानलं जात नाही. त्यासाठी खूप सुंदर असं उदाहरण आणि सुंदर अशी गोष्ट उपनिषदामधली सांगितली. आणि ती गोष्ट अशी आहे की हा जो उंदीर आहे आपल्याला चित्रात दिसतोय, त्याला चेरी आवडत असतात. आणि उपनिषदामधलंच ही छोटी गोष्ट आहे की जिथे जिथे छोट्यातल्या छोट्यात, मग आपल्याला खारुताईची गोष्ट सुद्धा माहितीये की ज्या ज्या प्रभू रामचंद्रांच्या काळामध्ये, की जिथे खारुताईने सुद्धा श्रीराम लिहून मग त्याचे छोटे छोटे दगड आणून ठेवले होते, पण तिची ती सेवा सुद्धा भगवंतांना किती रुचलेली होती. आणि म्हणून छोट्यातली छोटी सेवा सुद्धा कुठलंही नुकसान करत नाही. ते निश्चितच भगवंतांसाठी केलेली सेवा असते. आणि अशा या उंदराला ही चेरी आवडत असते बरं का. आणि ती चेरी आवडत असते, तर एक चेरी खाऊन त्याचं पोट भरत नाही. म्हणून तो अजून चेरीच्या शोधामध्ये असतो. त्या शोधामध्ये असताना, त्या रस्त्यावरून जात असताना त्याला तो देवळासमोर येतो आणि त्या देवळामध्ये एक दिवा त्याला दिसतो पेटलेला. आणि तो दिवा म्हणजे त्याला चेरी वाटते. आता बघा, माणसाची बुद्धिमत्ता आणि प्राण्यांची याच्यात निश्चितच तफावत आहे. आणि मग त्याच्या त्या प्राणी बुद्धीला निश्चित तो दिवा म्हणजे कुठेतरी तो रंगावरून त्याला ती चेरी वाटते. आणि निश्चितच चेरी आपल्यापासून दूर जाते असं कुठेतरी वाटतं. आणि म्हणून तो त्या दिव्यापाशी जातो आणि त्या गरम तेलात उडी मारतो, कारण जेणेकरून तो दिवा विझू नये. आता ही सगळी गोष्ट घडतीये भगवंतांसमोर. भगवंतांच्या मूर्तीसमोर हे घडतंय. मग याच गोष्टीला भगवंत मग त्या त्या उंदराचा त्या तापलेल्या तेलामध्ये जेव्हा उडी मारल्यावर त्या चेरीला वाचवायला, म्हणजे कुठेतरी आपल्याला ते मिळावं त्या उद्देशाने तो करत असतो. पण या सगळ्या प्रयत्नामध्ये तो दिवा विझण्याचा तो थांबवतो. आणि म्हणूनच ती भगवंतांसाठी केलेली सेवा, भगवंतांसाठी जो दीप तिथे लावलेला आहे, त्या दिव्याला विझू नये म्हणून तो प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नात तो तिथे मरण पावतो. पण त्याचा उद्धारच झालेला आहे, त्याला मोक्ष मिळालेला आहे. कारण ती भगवंतांसाठी केलेली सेवा आहे. स्वल्पमपि धर्मस्य त्रायते महतो. ते मोठ्यातलं मोठं संकटापासून सुद्धा रक्षण करतो. एवढूस छोट्यातलं छोटं काम भगवंतांसाठी केलं तरी ती सेवा कुठेही वाया जात नाही. आणि म्हणून त्या चित्रामध्ये आपल्याला हनुमंत दिसतायत, एकीकडे विभीषण दिसतायत. मग तुम्ही म्हणाल ज्या हनुमंतानी, की ज्या हनुमंतांचा जय जयकार, दास्यत्व म्हटलं की हनुमंतांचंच नाव येतं. कारण ज्या प्रभूंच्या सेवेमध्ये मग जेव्हा सीतामाईला जे बघायला गेले होते लंकेमध्ये, तेव्हा येताना सगळ्या लंकेला जाळून आले होते. अर्धी अधिक लंका जाळलेली होती. का? कारण त्या क्रोधामध्ये त्या निषेधाला व्यक्त केलेलं आहे. मग या क्रोधाला जर तुम्ही म्हटलं तर आजच्या या भौतिक जगतामध्ये जर त्या दृष्टिकोनातून म्हटलं तर कुठेतरी मग हनुमंतांनी केलेलं फक्त रावणाचाच महाल जाळला असता हो, पण तो निषेध व्यक्त केलेला आहे. आणि त्या भगवंतांसाठी केलेली ही सेवा आहे. आज सीतामाईला ज्यांनी ज्यांनी परस्त्रीवर चुकीचं नजर टाकलेली आहे, अशा रावणाला धडा शिकावा म्हणून त्यांनी ती लंका जाळलेली आहे. अशा हनुमानाचा जय जयकारच केला जातो. त्या हनुमानांना सेलिब्रेटच केलं जातं. कारण त्यांनी भगवंतांसाठी केलेली ती सेवा होती. ज्या विभीषणांनी रावणाच्या विरुद्ध जाऊन भगवंतांना तो कसा मरण पावेल ह्याविषयी सांगितलं, कारण ते भगवंतांशी संलग्न होते. त्या भगवंतांच्या सेवेमध्ये होते. कारण त्यांना माहिती होतं की रावण एका द्वेषयुक्त आणि कुठेतरी अधर्माची साथ देणारा आहे. आणि म्हणूनच आपल्याच भावाविरुद्ध जरी गेले तरी त्यांचा जय जयकार का केला जातो? कारण भगवंतांच्या सेवेमध्ये केलेलं कार्य आहे. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू ते पाप मानू नकोस. तू जी काही सेवा करतोयस ती तू त्या धर्माच्या साठी करतोयस. तू अधर्माविरुद्ध युद्ध करतोयस आणि हे युद्ध तू मला अर्पण कर. इथे तू भगवंतांसाठी ते अर्पण करतो आहेस आणि म्हणून मग त्याच्यामध्ये तू कुठलंही पाप करत नाहीयेस. अशा प्रकारे तिसऱ्या कारणाला भगवंतांनी सांगितलेलं आहे. चौथं कारण आपल्याला उद्याच्या अध्यायामध्ये पण जाण्याचे 3:24 जिथे आपण आपलं विहित कर्म जाणणार आहोत. विहित यज्ञ कर्म. जो कोणी आपलं विहित कर्म व्यवस्थितपणे पूर्ण करतो तो एक
आदर्श व्यक्ती बनतो आणि अशी आदर्श व्यक्ती हा सगळ्या कुटुंबाचा आदर्श बनतं. ज्या भगवंतांना आपण बघतो आहोत की ज्यांनी गोवर्धन पर्वत उचलून धरून सर्व आपल्या गोकुळवासियांचं रक्षण केलेलं आहे, ज्यांना कुठलं कर्म करायची गरज होती हो, पण ज्या भगवंतांनी अर्जुनाचं सारथ्य देखील केलेलं आहे आणि अनेक अशी कर्म केलेली आहेत जी उदाहरण म्हणून प्रत्यक्ष उदाहरणादाखल भगवंतांनी ही कर्म केलेली आहेत आणि म्हणूनच त्या भगवंतांचं अनुशीलन करायचंय. कोणी या भौतिक जगतामध्ये अनुकरण नाही की मी दैवी आहे मग उचलून दाखवा हो गोवर्धन पर्वत, दाखवा तुमचं विश्वरूप दर्शन. अशा या दैवी शक्तींच्या माणसाला जे जे तथाकथित मायावादी आहेत, ज्यांना भगवंतांचं अस्तित्वच मान्य नाहीये, अशांना जेव्हा या प्रश्न विचारले जातात तर मला वाटतं ते निश्चितच निरुत्तर होतील. कारण असा गोवर्धन पर्वत उचलून धरून गोकुळवासियांचं रक्षण करणार हे भगवंत असो, पण ज्यांनी स्वतःचं उदाहरणादाखल आणि म्हणूनच त्यांचा आदर्श की त्यांनी जन्मकर्मस्य की भगवंतांनी सगळी कर्म केलेली आहेत. मग ज्यांनी 9 लाख अशा गायींचं गुराखत्व, मग ज्यांचं रक्षण केलेलं आहे नंदांच्या सगळ्या गायींचं, अशा प्रकारे ज्या भगवंतांनी जे प्रत्यक्ष परमकारण आहेत, पुरुषोत्तम आहेत, त्यांनी स्वतः उदाहरणादाखल की एक आदर्श व्यक्ती बनण्यासाठी ज्यांनी वर्णाश्रम पद्धतीनंतर निर्माण केलेली आहे, चातुर्वर्ण्य कुठल्याही धर्म आणि जन्मानुसार नाही तर गुण आणि कर्मानुसार, की या कर्मानुसार, आणि म्हणूनच तिथे वर्णाश्रम पद्धती. नाहीतर भगवंत म्हणतायत बघा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. पारिवारिक परंपरा नष्ट होते. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत प्रत्यक्ष सांगतायत, ज्यांनी हे भौतिक जग निर्माण केलेले, भौतिक सृष्टी, हे भौतिक शक्ती आणि आध्यात्मिक शक्ती ही भगवंतांची आहे. ब्रह्मा हे क्रिएटर आहेत सृष्टीचे, पण ब्रह्मा हे दुसरे निर्माते आहेत. बीज देणारे पिता हे भगवंत आहेत, ज्या भगवद्गीतेच्या आपल्याला पुढच्या अध्यायांमध्ये निश्चितच याला उल्लेख येणार आहे. जे बीज देणारे पिता, बीज देणारे, की सगळे भगवंतांपासूनच ही निर्मिती झालेली आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की या सगळ्याला मग ज्या चातुर्वर्ण्य पद्धतीला भगवंतांनी निर्माण करून कुठेतरी ती अराजकता माजली नाही आणि त्या भयंकर अशा लोकसंख्येला आळा घातला गेला. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, आणि मी जर असं केलं नसतं, मी जर माझं नियत कर्म, मी जर माझं विहित कर्म केलं नसतं तर मीही कुठेतरी या विनाशाचं कारण बनलो असतो. आणि म्हणूनच प्रत्यक्ष भगवंत याचं उदाहरण बनतायत आणि या विहित कर्माला आपल्याला उद्याच्या अध्यायामध्ये निश्चित स्वरूपात जाणायचे. अशा प्रकारे करुणा मनामध्ये, पाप मनामध्ये, आनंद नाही आणि ज्या पारिवारिक परंपरेला धोका, या सगळ्या कारणांना भगवंतांनी अर्जुनाचं निरसन केलेलं आहे. आणि पुढे जाऊन आता भगवंत सांगतायत, जो अर्जुन या सगळ्या विचारांनी पुढे अजून एक 10 मिनिटं आपल्याला, कारण दुसरा अध्याय हा थोडा मोठा आहे, बाकी सगळे अध्याय अगदी चोख 3:30ला 4:30ला संपतील, पण हा अध्याय थोडा मोठा आहे, त्यामुळे मला तुम्हाला 10 मिनिटं द्यावी लागतील आणि म्हणूनच आपण योग्य प्रकारे तो पूर्ण करू शकू. तर अशा ह्या सगळ्या विचारांनी अर्जुन हा अव्यवसायात्मिक झालाय. म्हणजे कसा, तर त्याच्या बुद्धीला फाटे फुटलेले आहेत की मी हे असं केलं तर असं होतंय, मी तसं केलं तर मला असं वाटतंय. पण जे भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू असा विचार करू नकोस, तू जो विचार करतोय तसं न करता तुझी बुद्धी ही अव्यवसायात्मिक झालेली आहे आणि त्या बुद्धीला व्यवसायात्मिक करायचं आहे, त्या बुद्धीला कुठेतरी केंद्रित करायचंय. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, व्यवसायात्मिका बुद्धी रेके कुरुनंदन बहुशाखायनंताश्च बुद्ध्यो व्यवसायिना. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एकच असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो अर्जुन द्रोणाचार्यांचा इतका उत्तम धनुर्धर असा शिष्य, की जेव्हा विचारलं होतं द्रोणाचार्यांनी सगळ्या शिष्यांना की समोर काय दिसतंय, तेव्हा एकट्याने अर्जुनाने उत्तर दिले की समोर मला फक्त पक्षाचा डोळा दिसतोय.
कारण ते ध्येय केंद्रित होतं, ती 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 दृष्टी होती, ती एक फोकस्ड दृष्टी होती, ती केंद्रित दृष्टी होती. पण तीच कुठेतरी आता डळमळीत झालेली आणि म्हणून त्याच्या बुद्धीला फाटे फुटलेले आहेत. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, जो व्यवसायात्मक दृष्टीने विचार करतो आहे, त्याची बुद्धी ही स्थिर असते, दृढ निश्चयी असते आणि त्याचं ध्येयही एकच असतं. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की या व्यवसायात्मक बुद्धीला तुला आणायचंय. मग आता अर्जुन भगवंतांना विचारतो, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधिस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो बसतो कसा आणि चालतो कसा? हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग अर्जुनाला प्रश्न पडला की तू जर मला सांग, तुम्ही मला सांगताय की व्यवसायात्मक बुद्धीने जो विचार करतो आहे तो दृढ निश्चयी असतो, त्याचं ध्येय केंद्रित असतं, मग अशी व्यक्ती चालते कशी, अशी व्यक्ती वागते कशी, बोलते कशी, राहते कशी, याविषयी मला तुम्ही थोडं समजावून सांगा. या पुढच्या श्लोकांमध्ये त्या व्यक्तीची सगळी लक्षणं सांगितलेली आणि म्हणूनच ती लक्षणं कुठली, तर स्थिताधीर मुनीची लक्षणं, की ज्याचं मन स्थिर, ज्याचं मन आणि बुद्धी ही स्थिर झालेली आहे, अशा या स्थिताधीर मुनीची लक्षणं आपल्याला जाणायची. श्री भगवान वाच, प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येवात्मना तुष्टः स्थित प्रज्ञस्तदोच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे पार्थ, जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो आणि जेव्हा त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते, तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे जे चित्रात दिसत आहेत हे प्रल्हाद महाराज आहेत आणि ज्यांचं उदाहरण स्थिताधीर मुनी म्हणून आपण जाणू शकतो. जे प्रल्हाद महाराज, की जे हिरण्यकश्यपू सारख्या राक्षस योनीमध्ये, ज्या राक्षसाच्या पोटी जन्माला आली होती, राक्षस योनीत जन्माला येऊन सुद्धा, की ज्यांनी भगवंतांचं नारायण नारायण नारायण, आणि म्हणूनच अशा या प्रल्हाद महाराजांनी इतक्या दृढनिश्चयाने भगवंतांचं नामस्मरण इतकं स्मरण केलेलं होतं, कारण त्या भगवंतांना त्यांनी प्रत्येक वेळी ती दृढनिश्चय मनामध्ये होता, की ज्या हिरण्यकश्यपूनी प्रत्येक दिवशी ज्यांना मरणासन्न यातनातून घालवलं, कधी अग्नीत दिलेलं आहे, कधी सर्पांमध्ये दिलं, कधी राक्षसांमध्ये दिलं, कधी उकळत्या तेलामध्ये टाकलं, कधी त्यांना उंच दरीतून खोल फेकलेलं आहे, परंतु तरीही भगवंत आहेत आणि ते आपलं रक्षण करणार आहेत, इतका एकच दृढ निश्चय मनामध्ये होता. कारण कुठल्याही मानसिक उपजातून, सेन्स ग्रॅटिफिकेशन जे म्हणतो आपण, या मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व इंद्रिय इच्छांचा ज्यांनी त्याग केलेला असतो आणि अशी व्यक्ती पूर्णपणे ज्याचं मन आणि बुद्धी ही स्थिर झालेली असते, तो शुद्ध दिव्य चैतन्यामध्ये असतो आणि अशी व्यक्ती ही स्थिताधीर मुनी म्हणतात. आणि अशी ही व्यक्ती पूर्णपणे त्या अशा विचारांमध्ये असते, की जिला कुठल्याही प्रकार, कुठल्याही त्रिविध तापांनी, मग ज्या अधिभौतिक, आध्यात्मिक, अधिदैविक अशा ज्या त्रिविध तापांनी ती व्यक्ती अजिबात विचलित होत नाही. दुःखश्वनुद्विग्नमा द्विग्मनः सुखेषु विगतस्पृहः वीतरागभय क्रोध स्थिधीर मुनिरुच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जो त्रिविध तापांनीही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखामध्ये हर्षोल्लासित होत नाही आणि जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झालेला आहे, त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या ऍडव्हान्स्ड स्पिरिच्युअल लेवल आपण म्हणतो, ज्या टप्प्यांवर मी म्हंटल की भगवंतांना जाणायचंय, म्हणजे ते पुढचे टप्पे, आणि ज्यांनी या भगवान रूपाशी पूर्णपणे जे निगडीत झालेले आहेत, ज्यांनी स्वतःला मी शरीर नाही आत्मा आहे असं सांगणं सोपं आहे हो, परंतु प्रत्यक्ष ते आत्मसात करणं आणि प्रत्यक्ष आजमावणं हे फक्त एका शुद्ध भक्ताला शक्य आहे. आणि असे हे शुद्ध भक्त
स्थिताधीर मुनी कशाप्रमाणे आहेत की जे त्रिविध तापांनीही अजिबात विचलित होत नाही, सुखामध्ये हुरळून जात नाही की दुःखामध्ये होरपळून निघत नाहीत. आसक्ती, भय, क्रोध या सगळ्या भावनांच्या जे पलीकडे असतात, या सगळ्यापासून त्यांनी स्वतःला मुक्त केलेलं असतं. आणि असा जो मन ज्यांनी इतकं स्थिर केलेला आहे, असा हा स्थिताधीर मुनी म्हटला जातो. आणि असे हे प्रल्हाद महाराजांना स्थिताधीर मुनी म्हटलेलं आहे की ज्यांना ज्यांना उपमा देताना कशा प्रकारे या इंद्रिय इच्छातून त्यांनी त्याग केलेला आहे बघा, की ज्याप्रमाणे कासवाची उपमा दिलेली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयातून आवरून घेतो, तो पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे काही जरी शत्रूची चाहूल लागली तरी ते कासव तत्क्षणी आपली इंद्रिय आत ओढून घेतात, त्याचप्रमाणे हा जो स्थिताधीर मुनी आणि ही जी व्यक्ती असते जिने आपलं मन आणि बुद्धी अगदी एकाग्र आणि दृढ केलेली असते, ज्यांनी स्वतःला इंद्रिय विषयांमधून ते त्या आसक्तीतून निश्चितच अनासक्त करू शकतात आणि पूर्णपणे स्वतःला आवरून घेऊ शकतात, इंद्रिय विषयांच्या त्या आसक्तीतून स्वतःला दूर करू शकतात आणि पूर्ण चेतनेमध्ये स्थिर होऊ शकतात. आणि हाच फरक असतो एका भक्तामध्ये आणि एका सामान्य व्यक्तीमध्ये. आणि मग जी सामान्य व्यक्ती बघा की मग थंडी वाजतीये, ऊन जाणवतंय, पाऊस जाणवतोय, मी शरीर आहे, कारण त्या शरीराला सगळं जाणवतं. पण जी भक्त आहे, तो भक्त सगळ्या परिस्थितीमध्ये सहनशील, जो शुद्ध भक्त आहे तो आत्मिक पातळीवर जगतो आहे, तो शरीर नसून तो आत्मा आहे हे त्यांनी स्वतःला जाणलेलं आहे. आणि म्हणून हा आत्मा मरत नाहीये, जन्म घेत नाही, तो अविनाशी आहे आणि तो एका शरीरातून दुसऱ्या शरीरात प्रवेश करतोय. हा ना जाळला जाऊ शकत, ना कापला जाऊ शकत, तो ना ओला केला जाऊ शकत, ना वाळवला जाऊ शकत. शरीर मरतय पण हा आत्मा अविनाशी आहे आणि आत्मा हा तोच राहतो. संपूर्ण शरीराला त्या चैतन्याने व्यापलेलं असतं. हे सगळं कोण जाणतं? एक आध्यात्मिक उन्नती केलेला भक्त, हे शुद्ध भक्त हे निश्चितच जाणू शकतो. हे सगळं जाणतोय हो, हे सगळं जाणतोय. स्थिताधीर मुनी हे सगळ्याचं ज्ञान भगवंतांनी दिले. म्हणून इथे आपण ज्ञान योगाला जाणलंय, कर्मयोग जाणला, बुद्धियोग जाणला, ज्ञान योग जाणलाय. आणि अशा या ज्ञानाने की तू शरीर नाही आत्मा आहेस, कारण त्या आत्मिक पातळीवर जर त्या शुद्ध भक्ताने विचार केला तरच तो स्वतःला त्या इंद्रिय इच्छातून मुक्त करू शकतो. हे सगळं जाणतोय, या सगळ्याची लक्षणं जाणली, पण तरीही काय अशी गोष्ट आहे की ज्याच्यामुळे पुन्हा मनुष्य त्या त्या गोष्टीमध्ये खेचला जातोय? अशी काय गोष्ट आहे? तर अशी गोष्ट आहे काम वासना. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की कळतंय पण वळत नाहीये. ध्यायतो विषयांसह संगस्तेषुपजायते, संगात संजायते कामः, कामात क्रोधोभिजायते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इंद्रिय विषयांचे चिंतन करताना मनुष्याची त्या विषयांची आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीतून काम उत्पन्न होते आणि कामापासूनच क्रोधाचा उद्भव होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग का व्यक्ती त्या गोष्टीमध्ये ओढली जाते? का एखादी व्यक्ती त्या पाप गोष्टींमध्ये खेचली जाते? कारण ती वासना. मग खूप सुंदर उदाहरण प्रभुपादांनी दिलंय. एक स्त्री आणि एक पुरुष, एक मुलगी आणि मुलगा. मग त्या मुलीला त्या मुलाने केलेल्या काही गोष्टी नुसत्या खूप छान वाटतंय ना, इतक्यापर्यंत असतं, कारण ती इंद्रिय वस्तू म्हणून वाटते आणि ती कुठेतरी फक्त एक प्रकारची आवड म्हणून असते, पण ती कधी आसक्तीत रूपांतरित होते आणि मग ती आसक्ती ओढीमध्ये रूपांतर होतं आणि त्याचं काम वासनेमध्ये रूपांतर होतं आणि मग ती काम वासना इतक्या टोकाला जाते की मग जे काही अपेक्षा आणि त्या व्यक्तीकडून ज्या काही गोष्टींची डिमांड्स इतकी वाढते की मग ती काम वासना कधी क्रोधात रूपांतरित होते या त्या व्यक्तीलाही तो जाणत नाही. आणि म्हणूनच इंद्रिय विषयांचं चिंतन करताना मनुष्याची त्या विषयांची आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीतून काम वासना उत्पन्न होते आणि त्या कामातूनच क्रोधाची निर्मिती होते. क्रोधात भवति सम्मोहा, सम्मोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. का अधःपतन होतंय माणसाचं? का माणूस घसरतोय?
का माणूस तळागाळाला जातोय, का माणूस वाईट प्रकृतीमध्ये वाईट प्रवृत्तींमध्ये जातोय? कारण आहे त्याला. कारण ती कामवासना. आधी नुसतंच आवडतं इथपर्यंत, पण ती आसक्ती कधी त्या वाईट प्रवृत्तीमध्ये रूपांतरित होते हे त्या व्यक्तीलाही का कळत नाही? कारण कुठेतरी ती सत्सद विवेक बुद्धीच संपते. त्या क्रोधापासून तो संमोह इतका होतो की मन भ्रमित होतं. कारण जे पृथ्वी, आप, वायू, जल आणि अग्नी या 5 गोष्टींनी बनलेलं स्थूल शरीर आहे आपलं. पण जे सूक्ष्म शरीर बनलंय मन, बुद्धी आणि खोटा अहंकार. आणि म्हणून या मनाचा भ्रमनिरास होतो. कारण मग ती कामवासना, हे मला मिळत नाहीये ही गोष्टी, की मला ते प्रमोशन हवंच आहे. कसंही करून मला ते मिळवायचंय. कुठल्याही परिस्थितीत ते मला मिळवलं पाहिजे. ही व्यक्ती मला हवीच आहे. ती कुठल्याही परिस्थितीत मला मिळाली पाहिजे. मग ही जी वासना आहे ही इतक्या थराला नेऊ शकते, की मन पूर्णपणे भ्रमिष्ट होतं आणि त्या बुद्धीच्या, त्या सत्सद विवेक बुद्धीचा पार नायनाट होतो. ती बुद्धीचा नाश होतो आणि त्या बुद्धीचा नाश झाल्यावर मात्र पुन्हा भौतिक अधःपतनामध्ये मनुष्य जातो. मनुष्याची इतकी घसरण होते आणि ती घसरण अशी होते. इंद्रिय वस्तूंचं आकर्षण, ती आकर्षण म्हणजे आसक्तीमध्ये रूपांतर होतं. त्या आसक्तीचं वासनेत रूपांतर होतं. वासना क्रोधाला आमंत्रित करते, क्रोध भ्रमाला आमंत्रित करतं आणि भ्रमामुळे स्मृतीचा भ्रमनिराश होऊन बुद्धीचा नाश होतो आणि मनुष्य अधःपतनाला लागतो. अशा प्रकारे कारण काय आहे तर त्या व्यक्तीची काम वासना. म्हणूनच पुढच्याही अध्यायात ही काम वासना, ही वासना कुठल्या थराला, म्हणून जे सत्व, रज आणि तम, की त्या रज आणि तम गुणांमध्ये ही वासना इतकी आटोकाट भरलेली असते की मग कसंही झालं तरी मला ते पाहिजेच. हे ज्या प्रकारचं, ही वासना कुठल्या थराला नेऊ शकते याचा विचार करण्या इतपत ती व्यक्ती सुज्ञ नसू शकते. कारण ती वासना त्याला खेचत नेते आणि म्हणूनच तो आध्यात्मिक प्रवास आणि ती आध्यात्मिक उन्नती किती गरजेची आहे. आणि म्हणूनच भगवंतांना जाणून आणि अशा प्रकारे स्वतःला त्या मार्गावरती नेऊन ते ज्ञान घेऊन, ज्ञानाने परिपूर्ण होऊन, सगळ्या गोष्टींची जाण घेऊन कशा प्रकारे स्वतःला आपण त्या टप्प्यावर प्रगत करू शकतो. आणि अशी ही शुद्ध भक्त म्हणजे आपले प्रभुपाद चित्रात दिसतात. अहो कुठे गेले नाही प्रभुपाद, हिप्पींमध्ये वावरले, अंमली पदार्थांच्या आहारी गेलेले जे पदार्थ, जे व्यक्ती होत्या त्यांच्यामध्ये गेले आणि त्यांचं परिवर्तन केलंय हो ज्यांनी. पण त्या सगळ्यापासून ते अनासक्त होते. कुठल्याही त्या वाईट प्रवृत्तींचा त्यांच्यावरती प्रभाव पडला नाही. कारण त्या इंद्रिय वस्तूंपासून, त्या इंद्रिय विषयांपासून त्यांनी स्वतःला कधीच अनासक्त केलेलं होतं. त्या त्या शुद्ध पातळीवर ते होते. आणि म्हणूनच असे हे प्रभुपाद म्हणजे आपले स्थिताधीर मुनी आहेत. त्यांचं उदाहरण म्हणजे प्रभुपाद आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. पण या आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि अशा या सगळ्यामध्ये स्वतःला ज्यांनी नियंत्रित केलेलं आहे तो निश्चितच भगवंतांची कृपा प्राप्त करू शकतो. अशा प्रकारे आपले हे श्रीला प्रभुपाद ज्यांनी प्रत्येकाच्या हृदयामध्ये कृष्ण भावना जोपासायचा आटोकाट प्रयत्न आणि त्यांचं हे मिशन असंच अविरत चालू आहे. आणि म्हणून प्रभुपाद म्हणतात की मी आहे, माझ्या पुस्तकांमधून आहे, ज्यांच्या गुरूंच्या आज्ञेवरून, की तू पुस्तकं छाप आणि ज्ञान दे, की प्रत्येकाला ज्ञानाने परिपूर्ण कर. आणि या सगळ्या ज्ञानातून ही कृष्ण भावनेचा प्रसार त्यांनी केलेला आहे. आणि म्हणूनच या सगळ्यातून, की त्यांना काय हवं होतं याच्यातून, परंतु ती कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनात जोपासणं हे ज्यांचं मिशन होतं, ज्यांच्या गुरूंच्या आज्ञा ही जी होती आणि ती आज्ञा शिरसावन्न मानून त्या कृष्णाच्या भावनेला ते प्रत्येकाच्या मनात रुजवत होते. आणि असंच हे मिशन या इस्कॉन या संघटनेमार्फत असंच अविरत चालू आहे. असे आपले स्थिताधीर मुनी, शुद्ध भक्त, की ज्यांनी बोस्टनमध्ये अशा अ, अ, वस्तींमध्ये प्रवेश केलेला आहे, अशा व्यक्तींमध्ये ते उभे राहिले. आम्ही सामान्य व्यक्ती ज्या वस्तींमध्ये जाऊही शकणार नाही. कोणी नव्हतं हो जेव्हा ते बॉस्टनला उतरले, जेव्हा त्या जलदूतामधून, की कोणी त्यांना रिसीव्ह करायला आलेलं नव्हतं, पण मनामध्ये दृढ श्रद्धा होती. आणि अशा या
परदेशामध्ये जाऊन ज्यांनी ही कृष्ण भावना जोपासलेली आहे ज्यांच्या मनामध्ये, ज्यांना महाभारत काय आहे, कृष्ण कोण आहे जे सांगण्यापासून तयारी होती, अशा सगळ्यांनी प्रभुपादांवर जो विश्वास टाकलेला आहे आणि म्हणूनच अशा या प्रभुपादांनी ज्यांची मनं जिंकलेली आहेत आणि ज्यांच्यामध्ये कृष्ण भावना निर्माण करायचा प्रयत्न केलेला आहे, ज्यांचं मन परिवर्तन केलेलं आहे. अनेक हिप्पींचं आपण ज्या पिक्चर मध्ये काही काही आपण बघितलेलं आहे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, ज्या महामंत्राचा ज्यांनी प्रचार केलेला आहे. अशा प्रकारे हे स्थिताधीर मुनी आहेत आपले. इथे आपला द्वितीयोध्याय समाप्त होत आहे. दुसरा अध्याय हा थोडा मोठा आहे, त्यामुळे जसं मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे तुमची 15-18 मिनिटं जास्त घेतली. उद्यापासून जे अध्याय आहेत ते मला माहिती आहे, हा वेळेच्या अभावीच मी जसं तुम्हाला म्हटलं की 18 दिवसामध्ये भगवद्गीता शिकणं हे खूप म्हणतो ना नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे, परंतु हा प्रयत्न आहे. प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूजींचा हा खूप सुंदर असा प्रयत्न आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भगवंतांच्या कृपेने आम्ही हे तुमच्यापर्यंत हा उपदेश पोहोचवू शकतोय. या स्लाइड्स बोलतायत हो, या स्लाइड्स खूप बोलक्या आहेत आणि म्हणूनच त्यांना समजवण्याचा हा प्रयत्न असतो आणि त्यातूनच तुम्हाला हा उपदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न असतो. इथे द्वितीयोध्याय समाप्त. एक 10 मिनिटं आहेत. तुम्हाला जर कोणाला काही संवाद साधायचा असेल तर मी शेअरिंग स्टॉप करते, रेकॉर्डिंग स्टॉप करते आणि तुम्ही निश्चित तुम्हाला मनात